ड्रोनच्या थ्रू त्या ठिकाणी जेवढी डस्ट आहे ती कलेक्ट केली जाते आणि 12 मीटर स्टॅकमधून ते व्हेंट केलं जातं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रस्तावित विस्तारासाठी कन्सेंट टू एस्टॅब्लिश दिलेलं आहे. जुने जेवढेही प्लांट्स अवेलेबल आहे आणि त्याचे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहे त्याच्यासाठी कन्सेंट टू एस्टॅब्लिश आणि कन्सेंट टू ऑपरेट हे अस्तित्वात आहे. प्रस्तावित प्रकल्पासाठी 3 मेट्रिक टन क्षमतेचा अतिरिक्त बायो कचरा ब्रिकेट इंधन बॉयलरची आवश्यकता असेल, जे की फार कमी क्वांटिटीमध्ये या ठिकाणी कन्झ्युम होणार आहे. डीजी सेट्स सध्या 500 KV आहे आणि ॲडिशनल 500 KVA लावणार आहे विस्तारानंतर. 1000 KVA सफिशियंट क्वांटिटी आहे विस्तारानंतर बॅकअप डीजी सेटची. बॉयलरमध्ये ब्रिकेटचा वापर केल्यानंतर पाण्याची वाफ तयार करण्यात येते. 1 TPH बॉयलर अस्तित्वात आहे. बॉयलरला अटॅच जी स्टॅक आहे त्याची डायमीटर 0.4 आहे आणि ॲज पर दी स्टँडर्ड स्टॅकची हाईट या ठिकाणी मेंटेन करण्यात येते आहे. PETN संयंत्रे तयार करताना नायट्रस फ्यूम्सचे उत्सर्जन होणार आहे. नायट्रोजन नायट्रस फ्यूम्सचं जे उत्सर्जन होईल ते स्क्रबर्समधून